हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल. इथून मागच्या क्लासमध्ये आपण बेसिक शेप्स पाहिले, बेसिक डिझाईन छोट्या छोट्या काढायला शिकलो. सध्या आपण फिलर एलिमेंट्स हा पार्ट शिकत आहोत. मागच्या क्लासमध्ये आपण याचे काही प्रकार पाहिले आहेत. त्यामध्ये आपण चेक्स फिलिंग, बॉर्डर फिलिंग हे पाहिलेलं आहे. ते प्रकार सुद्धा फिलर एलिमेंट्समध्येच येतात. आज जे आपण फिलर एलिमेंट्स पाहणार आहोत ते तुम्ही कुठल्याही इंट्रिकेट डिझाईनमध्ये किंवा फुल हँड मेहंदीमध्ये वापरू शकता. सेमी ब्रायडल मेहंदी डिझाईनमध्येही हे आज आपण जे पाहणार आहोत ते फिलर एलिमेंट्स वापरले जातात. हा अगदीच बेसिक फिलर पॅटर्न आहे आणि काढायला अतिशय सोपा असा आहे. आता हे पुढचे सर्कल काढत असताना वरच्या लाईनचे जे सर्कल काढलेले आहेत त्या दोन सर्कलच्या मध्ये असं काढायचं आहे, जेणेकरून कुठलाही रिकामा स्पेस दिसून येणार नाही. आता काही वेळा कॉर्नरला अशी थोडीशी जागा शिल्लक राहते. अशा वेळी जबरदस्तीने तिथे पूर्ण सर्कल बसवायचा नाही. जर जबरदस्तीने तुम्ही थोड्या जागेमध्ये मोठी डिझाईन बसवायला गेलात तर ती डिझाईन एकदम मेसी होऊन जाईल आणि चांगल्या डिझाईनकडे लक्ष वेधून घेण्याऐवजी ती खराब झालेली डिझाईनच तुमचं लक्ष वेधून घेईल किंवा पाहणाऱ्याचं लक्ष वेधून घेईल. अशा थोड्या जागेमध्ये ते शेप कसे ॲडजस्ट करायचे ते तुम्हाला आता पुढच्या एलिमेंट्समध्ये मी दाखवून देणारच आहे. असं फिलर एलिमेंट्स वापरून शेप फिलिंग करणं वगैरे हे तर प्रत्येकालाच जमत असतं, पण अशा बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात यायला हव्यात. त्यासाठी तुम्हाला हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. दिसायला अतिशय साधा असा हा दुसरा फिलर एलिमेंट दिसत आहे, पण याचं काम खूपच महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला आपण फुल हँड डिझाईन काढत असतो किंवा सेमी ब्रायडल डिझाईन काढत असतो आणि त्या डिझाईनमध्ये एखाद्या कोपऱ्यात किंवा कुठेतरी थोडासा स्पेस रिकामा राहिला आहे आणि तिथे मोठी डिझाईन बसत नाही, त्यावेळेला हा फिलर एलिमेंट तिथे वापरून तुम्ही तो स्पेस कव्हर करू शकता. आता या डिझाईनमध्ये पहा, फ्रिल ज्याला आपण झालर असं म्हणतो, याचे मी इथे 2 लेयर घेतलेले आहेत. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तिथे 3 लेयर वापरू शकता. डिझाईन तुमची आहे, मग त्यामध्ये कुठले एलिमेंट्स वापरायचे आणि कुठले नाही, कुठे कसे वापरायचे ते तुम्ही ठरवू शकता. शेवटी तुमच्या डिझाईनला सिलेक्शन हे तुमचंच असणार आहे. जे बिगिनर्स आहेत किंवा ज्यांना मनापासून मेहंदी शिकण्याची इच्छा आहे अशांनी मेहंदीची प्रॅक्टिस भरपूर करायची आहे. प्रत्येक आठवड्याच्या मंगळवारी आणि शुक्रवारी मी क्लास व्हिडिओज अपलोड करत असते आणि तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर ते क्लास व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या दिवशी मी व्हिडिओ एक्झॅक्ट कोणत्या वेळेला अपलोड केला आहे
हे समजण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करील तेव्हा तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. मेहंदीचा कोन कसा पकडायचा, मेहंदीसाठी प्रॅक्टिस शीट कसं तयार करायचं, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्हाला माझा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्याची लिंक भेटेल. आता तुम्हाला वाटत असेल की वरचा फिलर एलिमेंट आणि हा आता मी जो काढत आहे तो फिलर एलिमेंट दोन्ही सेमच आहेत, मग मी त्याला असं सेपरेट का देत आहे. तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल की वरच्या डिझाईनमध्ये मी 2 सर्कलच्या एकदम सेंटरला तिसरं सर्कल काढलं होतं आणि या डिझाईनमध्ये मी एका सर्कलच्या वरती दुसरं सर्कल असं काढलेलं आहे आणि मोकळा स्पेस सोडलेला आहे. आणि जो मोकळा स्पेस दिसत आहे तो मी मेहंदीने फिल करून घेत आहे. हीच एक गोष्ट आहे जी या दोन्ही डिझाईनला सेपरेट करते. आता या दोन्ही डिझाईनमधला फरक तुमच्या लक्षात आला असेल. या डिझाईनमध्ये बेस म्हणून मी एक सर्कल वापरलेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्या ठिकाणी बोल्ड सर्कल किंवा मोठा डॉट किंवा मोकळा स्पेस असलेलं एक सर्कल असंही वापरू शकता. डिझाईनमध्ये व्हेरिएशन आणणं आणि क्रिएटिव्हिटीचा वापर करणं हेच एका आर्टिस्टचं वैशिष्ट्य असतं. फिलिंग करत असताना त्या डिझाईनमध्ये कंट्रास्ट खूप महत्त्वाचा आहे. आता हे कंट्रास्ट नेमकं आहे काय? कंट्रास्ट म्हणजे लाईट वर्क आणि थिक वर्क. या फिलिंग पॅटर्नमध्ये मी त्याचा वापर केलेला आहे. मध्ये जे मी फ्लॉवर शेप काढलेला आहे तो थिक बोल्ड असा काढलेला आहे आणि साईडला जे छोटे छोटे सर्कल काढत आहे ते थिन लेअरचे काढत आहे. या थिक आणि थिनच्या कॉन्ट्रास्टमुळंच मध्ये जे फ्लावर्स आहेत ते उठून दिसत आहेत. या फिलर पॅटर्नला कुठलाही एक स्पेसिफिक शेप नाही आहे. तुमच्या डिझाईनमध्ये तुमचा जो फिलिंगचा एरिया आहे त्यामध्ये काही अंतरावरती मी मोठे सर्कल काढत आहे. स्वर्ल म्हणतो आपण या डिझाईनला. आणि उरलेल्या जागेमध्ये लहान आकाराचे सर्कल काढत आहे. खूप वेळा विचारलं जातं की लाईन ड्रॉ करताना बेसला टच करावं की नाही करावं. तर डिझाईन काढत असताना सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुमचा कम्फर्ट झोन आहे.
ज्या पद्धतीने तुमची डिझाईन नीट, क्लीन आणि इझी वाटेल ते तुम्ही काढू शकता. मग ते बेसला टच करून असो किंवा मग बेसपासून कोन थोडा वर पकडून असो. तुमचे मेहंदीच्या संदर्भात जे कुठले डाऊट असतील किंवा माझ्यासाठी काही सजेशन असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुमचा सपोर्ट मला भेटत राहिला तर अशाच नवनवीन डिझाईन तुमच्यासमोर आणण्यासाठी माझा उत्साह कायम राहील. त्यासाठी मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मगाशी मी म्हणल्याप्रमाणे लाईट वर्क आणि थिक वर्क म्हणजेच कंट्रास्ट वर्क या डिझाईनमध्ये तुम्हाला आता पाहायला मिळेल. तुमच्या क्रिएटिव्हिटीचा वापर करून तुम्ही या लाईनच्या जागी चेक्सही काढू शकला असतात किंवा डॉटही काढू शकला असतात, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे.
आय होप की आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि फायद्याचा वाटला असेल तर लाईक करायला आणि तुमच्या मैत्रिणींसोबत किंवा तुमच्या नातेवाईकांसोबत किंवा तुमचे जर व्हॉट्सअप ग्रुप असतील तर त्यावरती शेअर करायला विसरू नका.